अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राइब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण चमचमीत आणि झणझणीत कट वडा कसा बनवायचा ते बघूयात. सगळ्यात आधी कटची तयारी. तव्यामध्ये तेल गरम केलेलं आहे 1 चमचा. यामध्ये 4 मध्यम आकाराचे कांदे स्लाइस करून घेतलेत, ते घालूयात. लसूण 4 ते 5 पाकळ्या, आल्याचे तुकडे. हे मिक्स करून मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. इथे कांद्याला मस्त असा सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण यामध्ये सुकं खोबरं घालणार आहोत किसलेलं, आणि हे पण मिक्स करून 3 ते 4 मिनिट आपण व्यवस्थित परतून घेऊयात कांद्याबरोबर. चला तर मग इथे खोबरं घातल्यावरही जवळजवळ 4 ते 5 मिनिट मस्त असं भाजून घेतलंय. आता हा मसाला थोडासा थंड करून घेऊयात. कांदा आणि खोबरं जे आपण भाजून घेतलं होतं ते थंड झालं, आणि आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय. यामध्ये आपण कोथिंबीर घालूयात खूप सारी. मसाले मी नाही घालत. झाकण लावून आता हे मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेऊयात. आता इथे मसाला व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घेतलाय. कमीत कमी पाण्याचा वापर करून मिक्सरमध्ये तो वाटून घ्यायचा, म्हणजे मग गरम तेलात जेव्हा तुम्ही हा मसाला सोडता तेव्हा खूप त्याचे शिंतोडे गॅसवर उडत नाहीत आणि गॅस तुमचा जास्त खराब होत नाही. आता हे मिक्स करून 3 ते 4 मिनिट हा मसाला आपण व्यवस्थित परतून घेऊयात. आता इथे हा मसाला 4 ते 5 मिनिट व्यवस्थित परतून झाला, म्हणजे त्यातलं मॉइश्चर बेसिकली कमी झालं की यामध्ये 1 मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आणि लाल तिखट. तर इथे ही बेडगी मिरचीची पूड घालते, त्याने रंग खूप छान येतो. मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं. मस्त इथे हा मसाला व्यवस्थित असा मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं. जसं मी नेहमी सांगत असते, जेव्हा मसाला गरम असतो त्यामध्ये गरम पाणी घालायचं. त्यामुळे काय होतं, त्याचा जो तवंग असतो तो वर उठून येतो आणि त्याला तर्री किंवा कट छान सुटतो. त्यामुळे ज्या डिशला तुम्हाला मस्त असा कट हवा आहे, तर्री हवी आहे, त्याला गरम मसाल्यामध्ये गरम पाणी घाला. तुम्ही बघू शकाल त्याचं ते तेल आहे ते लगेच वर येतं. यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं. मिक्स करून घेऊयात. खूप मस्त दिसतोय हा कट किंवा तर्री किंवा रस्सा. आता याला मस्त मध्यम आचेवर 7 ते 8 मिनिट दणकून उकळी काढून घेऊयात. इथे हा कट जवळजवळ 7 ते 8 मिनिट मी मस्त उकळून घेतलाय. रंग खूप छान आलाय, त्याला टेक्स्चरही खूप छान आलंय. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, अशी मस्त ही तर्री झाली आहे. आता आपण बटाटा वड्याची तयारी करूयात. चला तर मग आपला कट बनवून तयार आहे. आता आपण स्टफिंगकडे वळूयात. तर इथे 1 चमचाभर तेल गरम केलं आहे. यामध्ये 1 टेबलस्पून माझ्याकडे लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा आहे. तर साधारणपणे 4 ते 5 मिरच्या आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये टाकून ओबडधोबड फिरवून घेतल्यात. तर तेलामध्ये सगळ्यात आधी आपण हिंग घालूयात. हवं असेल तुम्हाला तर तुम्ही जिरा मोहरीची फोडणी पण घालू शकता. मी शक्यतो नाही घालत. ठीक आहे, बंद करायचं. आता लसूण आणि हिरवी मिरची करपली नाही पाहिजे. आता यामध्ये कढीपत्ता घालूयात. मिक्स करायचं आणि 1 मिनिटभर अगदी लो हीटवर परतून घ्यायचं. हा जो लसूणचा रॉ स्मेल आहे, रॉ फ्लेवर आहे, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्याचा खमंग असा फ्लेवर या फोडणीमध्ये उतरला पाहिजे. लसूण व्यवस्थित असा परतून झालेला आहे. गॅस आता बंद करायचा. यामध्ये हळद घालूयात. हळद पण मिसळून घ्यायची व्यवस्थित. आणि उकडलेले बटाटे सोलून घेतले आहेत ते घालूयात. आणि हे मॅशरने यामध्ये फोडून घेते. पूर्ण मॅश नाही करायचं, थोड्याशा फोडी राहिल्या पाहिजे बटाट्याच्या.
तर यामध्ये मीठ घालायचं चवीपुरतं. हवं तर थोडासा लिंबूचा रस पण पिळू शकता आणि कोथिंबीर, पण मी नाही शक्यतो घालत. कट वड्याला तर नाहीच नाही. आणि हे चांगलं असं मिसळून घेऊयात. मस्तपैकी हे असं व्यवस्थित मिक्स करून झालं. आता आपलं हे बटाटा वड्याचं स्टफिंग बनवून तयार आहे. तर हा जो कढीपत्ता आहे हा दाताखाली येतो, मला पर्सनली नाही आवडत, तर मी शक्यतो आधीच हा काढून बाजूला करून घेते. बटाटा वडा बनवण्यासाठी जे कोटिंग लागतात ते आपण बनवूयात. तर जे मी बटाटे घेतले त्यामध्ये साधारण 8 बटाटे वडे व्यवस्थित होतील. तर 8 मोठे चमचे बेसन मी घेतले. यामध्ये 1 मोठा चमचा तांदळाचं पीठ घालते. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, त्याला क्रिस्प खूप छान येतो, खुसखुशीत होतो बटाटा वडा. त्याचं जे कोटिंग असतं, जेव्हा कुठेव्हा आपण तळ करतो ते जर क्रिस्पी कुरकुरीत झालं तर खायला खूप मजा येते. त्याचबरोबर हळद घालूयात, 1/2 चमचा मीठ चवीपुरतं आणि अगदी चिमूटभर खायचा सोडा. हे मिसळून घेऊयात आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून बॅटर करून घ्यायचं. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे बेसनच्या. आणि बॅटर इथे तयार आहे, तुम्ही बघू शकाल मस्त स्मूथ झालंय. थोडंसं घट्ट ठेवते मी बटाटा वड्याचं बॅटर, त्यामुळे वड्याला कोटिंग चांगलं येतं. तर इथे हे बॅटर व्यवस्थित असं बनवून तयार आहे आणि कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, खूप दाटसर नाही आणि खूप सैलही नाही, पातळही नाही. त्याचबरोबर इथे कढईमध्ये मी तेल मीडियम हीटवर गरम करायला ठेवलेलं आहे आणि कटही पाठीमागे गरम करायला ठेवलेला आहे. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे जी बटाट्याची भाजी आपण बनवून घेतली होती त्याचे असे 2 वडे मी बनवून घेतलेत. भाजी घ्यायची आणि वडे थापायचे. कट वड्याचे वडे थोडेसे आकाराने साईजने मोठे असतात म्हणून मी इथे मोठे वडे केलेत. आता तर जसं नेहमीप्रमाणेच या बॅटरमध्ये हे वडे घोळवून घ्यायचे. मी चमच्यानेच घोळवते आणि तेलामध्ये सोडते. मला शक्यतो हात खराब करायला आवडत नाही आणि अंगावरही उडत नाही या पद्धतीने केलं तर. सध्या मी 2च वडे तळतीये दाखवण्यापुरते आणि मस्त असा खरपूस तळून घ्यायचा वडा. साधारण 3 ते 4 मिनिट झाले की वडा पलटी करायचा आणि दुसऱ्या साईडने पण मस्त तळून घ्यायचं. क्रिस्प खूप छान येतो तांदळाचं पीठ घातल्यामुळे आणि कोटिंगही छान आलंय वड्याला, तुम्ही बघू शकाल. दोन्ही बाजूने वडा मस्तपैकी तळून झालेला आहे. आता हा काढून घेऊयात टिश्यू पेपरवर. खूप छान त्याला कोटिंग येते या वड्याला. आता पुढची स्टेप म्हणजे हा कट वडा सर्व करायचा. तर सर्व करण्यासाठी सगळ्यात आधी हा कट आहे हा मस्त उकळून घ्यायचा. तर आधी कट थोडासा छोट्या डिशमध्ये सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायचा बेसला. मस्त यावर अर्थातच गरमागरम तळलेला वडा ठेवायचा. वाव. वड्यावर थोडासा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर थोडं घालते कारण मला फोटो काढायचा, फोटोमध्ये वडा दिसला पाहिजे, आणि बारीक शेप. परफेक्ट. आणि आपला कट वडा बनवून तयार आहे. मी पटकन फोटो काढते, मग आपण तो कसा झालाय ते बघूयात. कट वडा जबरदस्त दिसतोय. स्लाइस ब्रेड बरोबर जनरली सर्व करतात. कसा खायचा, कांदा टाकायचा भरपूर, लिंबू, आहा, आणि ब्रेड बरोबर खाऊ शकता किंवा मग हे असं
नुसतंच कट बरोबरही खाऊ शकता. जबरदस्त, परफेक्टली स्पायसी झालं आहे. कांदा लसूण मसाल्याचा परफेक्ट फ्लेवर ब्लेंड झाला या करीमध्ये. असं मस्त पाऊस चालू आहे बाहेर, नक्की करून बघा. मिसळपाव तर नेहमीच खातो, पण कटवडा ब्रेड अफलातून लागतं हे कॉम्बिनेशन. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर लाईक आणि कमेंटही करायला विसरू नका. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.